पनवेल महानगरपालिका हद्दीतील ग्रामीण भागात आठवडाभर कोरोना प्रतिबंधात्मक लसीकरण मोहीम राबवण्यात येत आहे. ग्रामीण भागातील लसीकरणासंदर्भात पनवेल महानगरपालिकेचे सभागृह नेते परेश ठाकूर यांनी प्रयत्न केला असून शुक्रवारपासून लसीकरणाला सुरुवात करण्यात आली आहे. पनवेल महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 20 मध्ये या लसीकरण केंद्राचे शुभारंभ करण्यात आले. कांदेवाडी तसेच भिंगारी गावात कराडी सामाजिक हॉलमध्ये हे लसीकरण केंद्र उभारण्यात आले. एकाच दिवसात 400 अधिक लसीकरण करण्यात आले. या लसीकरण केंद्राला पनवेल महानगरपालिकेच्या माजी उपमहापौर चारुशीला घरत, नगरसेवक अजय बहिरा, नगरसेवक तेजस कानपळे यांनी भेट दिली. यावेळी भारतीय जनता पार्टीचे भिंगारी गाव अध्यक्ष जगदीश परदेशी, किसान मोर्चा अध्यक्ष पनवेल मंडळ रुपेश परदेशी, भारतीय जनता पार्टीचे भिंगारी गाव सरचिटणीस पंकज डावलेकर, ज्येष्ठ कार्यकर्ते अशोक परदेशी, ज्येष्ठ कार्यकर्ते शंकर म्हात्रे, ज्येष्ठ नेते बी आर परदेशी, किरण मडवी, सूरज परदेशी, पद्माकर पाळव, स्वप्नाली परदेशी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी पनवेल महानगरपालिकेच्या माजी उपमहापौर चारुशीला घरत यांनी आपले मत व्यक्त करताना सांगितलं की आमदार प्रशांत ठाकूर, सभागृह नेते परेश ठाकूर, नगरसेवक अजय बहिरा यांच्या प्रयत्नातून कांदेवाडी व भिंगारी गावात आज हे लसीकरण केंद्र उभारण्यात आले. आज आपण कोरोनाचं संकट पाहता, बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांनी आशा म्हणजे तोंड द्यायला सगळ्यांना तोंड द्यायला लागलेलं आहे. कित्येकांचे नातेवाईक त्यामध्ये गेलेले आहेत आणि आता हा आपल्या आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब यांनी लवकरात लवकर ह्या वॅक्सिनेशन आपल्याकडे आणल्या. म्हणजे असं वॅक्सिनेशनसाठी चाचणी व्हायला वगैरे वेळ लागतो, त्यासाठी ह्याच्यावरती जास्तीत जास्त भर देऊ त्या वॅक्सिनेशन लवकरात लवकर आणल्या, आपल्या देशामध्ये आणल्या आणि त्यानुसार ह्या सगळीकडे हे लसीकरण सुरू झालेलं आहे. त्याच पद्धतीनं पनवेल महानगरपालिकेसुद्धा हे ह्या लसीकरणाची मोहीम सुरू झालेली आहे. आपले आमदार सन्माननीय प्रशांत ठाकूरजी आणि सभागृह नेते परेश ठाकूरजी तसेच आपल्या महापौर कविताताई चौकवत यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पनवेलचे आयुक्त गणेश देवजी यांच्या सहकार्यामुळे आज आपल्याला इथे हे भिंगारी गावातील नागरिकांसाठी वॅक्सिन आलेली आहे आणि ही वॅक्सिन मागवण्यासाठी जास्तीत जास्त पाठपुरावा आमचे नगरसेवक अजय बहिराजी यांनी पाठपुरावा केलेला आहे. तसेच कोथीवरती मी व तेजस कानपळेजी यांनी आम्ही वॅक्सिनेशन केंद्र मागितलेलं आहे. तसंच कावल्या गावासाठी सुद्धा आम्ही वॅक्सिनेशन केंद्र मागितलेलं आहे. तर याची पूर्तता लवकरात लवकर होईल. फक्त ग्रामस्थांना एवढीच विनंती आहे की ग्रामस्थांनी न घाबरता ह्या वॅक्सिन घ्यायच्या आहेत. कारण आम्ही आता दारापर्यंत आलेलो आहोत, कारण तुम्हाला तिथपर्यंत जायला लागत होतं, आता आपण दारापर्यंत आलेलो आहोत. तर निश्चितच प्रत्येकाने ह्या वॅक्सिन घ्याव्या अशी आम्ही तुम्हाला सर्व नगरसेवकांतर्फे विनंती करते आणि कोरोना ह्या आजाराला आपण दूर ठेवण्यासाठी सहकार्य करूया. तरीसुद्धा प्रत्येकाने मास्क वापरा, हाताला सदैव सॅनिटायझरचा वापर करत जा किंवा डेटॉल पाहिजे.